रिक्शा वाला हाँ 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 भाभी कहाँ पर गाड़ी वाले आप बोले आप Dorda किधर गए? You know what is this?
त्याला मागण्यावर पाहिजे कुठे आज फ्री खालो बिरयानी ये क्या मैडम राम समोसा ओके इथून पुढं वॉशिंग करतो फिलहाल खाने के चीज में रखते हो इसके साथ ये आटा है मेरे नहीं उठा के इधर अरे वो अलग रखना चाहिए ये अलग रखना चाहिए न्यूज़पेपर यूज करता है न्यूज़पेपर आने बोलो बात करो उसको एका भाड्यात रूम दिला तू एक काम कर तू अमेरिकाची परिस्थिती पळय तो रेस्टॉरंट चलता गोटो चलयता येता लायसन्स घेऊन येऊन बंद करूंक लाय असं ते घेऊन घेऊन पयलीं बंद करा फूड कलर बंद पडलं अरे आने के लिए मैडम कितल्या दिसाचे खातात मरे तुम्ही पण फंगस लागला जायडी माझी गाडी असं म्हणजे पंचवटीची सगळ्या सिलिंडर सगळं टिकर घालतो कोंकणी घालता न्ही 5 मिनटां जावं कुठली